आमच्या बाजूवाल्या बोलतात बरं का रोज भांडत नाही पण काही हरकत नाही तरी पण चालेल गॅलरी फ्रेंड वा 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 सायकल नको बाहेर पुढे जाणार इकडे बाहेर सायकल आमच्या वरती खूप छान आहे. हाय नाव घ्या मंगळसूत्राच्या 2 वाट्या, सौभाग्याची खून, निलेश रावांचं नाव घेते भुरक्यांची सून. आमच्या खालच्या वाड्याला राहतात बरं का मी सांगते हे आमच्या खालच्या वाड्याला राहतात खूप छान आहेत. सांगा निलेश दादांचं नाव सांगणार आहे. सांगा माझ्या मिस्टरांचं नाव निलेश. नाश्ता पण करायचा आहे असं सांगा. नाहीच घेत असं नाही घेत पप्पाचं घ्या नाव सांगा. नाव येत नाही आमच्या बिल्डिंग मधल्या बायकांना नाव येत नाही. आता काय माहिती त्यांची ओळख करून द्या. हे आमच्या वरच्या वाड्याला राहतात. हे आमच्या काकू आणि हे आमच्या समोर राहतात आमच्या जान्हवीताई. खूप छान आहेत बरं कसं बोला. नाव घ्या आता नाव पण घ्या. नाही दादांचं नाव काय नाव सांगा. तुमचे छान असे मग त्यामुळं एकात एक धर्माची लेक, दोनात दही, सतीची बहीण, तिनात काशी, सातवांची भाषी. कपिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नाही बाबा येतो ना यात मला लागले. चला होत आहे छान मस्त. त्यांची ओळख करून द्या. ह्या आमच्या खूप जुने शेजारी ताई खूप छान आहेत बरं का. आम्हाला इथंच ठेवलं जातं. महालक्ष्मीचं पटेल नाव, पप्पा नाहीत ना, दयानंदरावांचं नाव, सगळ्यांचा मान स्पेशल होणार आहे मावशी. इथून हलू नको, इथेच घ्यायचं. शेजारी नवीन भाडे आहेत सध्या. हाय करा. नाव घ्या. मणी जोडले, काळे मणी जोडले, सचिन रावसाठी आई वडिलांनी सोडले. छान छान छान. हाय उखाणा घ्या. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, मल्लिकार्जुनची नाव घेते, सगळ्यांची मान राखून.
सर्वांचं नाव घेते, सर्वांचं मान. ओळख करून द्या मॅडम. आणि ही आमच्या मावस बहीण. हाय करा पूजा.